हे बघा मुठ्यांची वल्गन, पहिल्या पावसातले मुठे. हा बघा पहिला मुठ्या असे आपण पकडलेत. नमस्कार. तर आता आम्ही आज म्हणजे पाऊस 2 दिवस पडला काल आणि आज, तर पहिले 2 दिवस पाऊस पडला की नवीन मुठे निघतात. तर ते मुठे आज आम्ही पकडायला आलोत. तर ते आम्ही कसे पकडतो आणि किती पकडतो ते तुम्ही पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता बघा पाऊस जसा चालू होईल तसे मुठे बाहेर यायला सुरुवात होतील. हा पूर्ण तुम्हाला माल दिसते. आता ह्याच्यावर एक पण मुठ्या दिसत नसेल तुम्हाला. जर असा पाऊस चालू झाला जे धडाधड बाहेर निघतात बिला सोडून. तो बघा तिकडे, आपण लवकर बघूया. इकडे एक मुठी आहे. धर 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 आणि बिलातच गेला तो डायरेक्ट. आता बघूया राहुल काढते काय. आणि पाऊस येत होता. आंगडा तोडू नको, आंगडा तोडू नको, आंगडा तोडू नको. आणि हा बघा राहुलने बिलातून मुठ्या बाहेर काढलेला आहे. असे मोठे भेटतात आणि पहिलाच पाऊस पहिलेच मोठे, त्याच्यामुळे ते लवकर पडतात. लवकर पडतात. नाही मला भेटायला त्रास होतोय. चला आता पुढे बघूया किती भेटतायत. पाऊस जास्त चालू झालाय. पाऊस चालू झाल्यावर तुम्हाला समजेलच कसे पटापट येतात. आणि हा बघा प्याव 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 पहिलं शीता पहिला बेडूक. या वर्षीची वस्तू डूब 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 डूब. राहुलला एक मोठे भेटला पटकन. आता इथे कलिंगड लावले त्यामुळे मोठे लांबूनच दिसतील. तुला धावलोय बघ बघ. काय घेऊन चाललाय आला. प्लास्टिक पण खायला लागले वाटतं मोठे. आठ लागली. प्लॅस्टिकची दुनिया झाली बाबा. दुनिया प्लास्टिकची झाली. मोठे पण चायनीज खायला लागले. प्लॅस्टिक खायला लागले रे. सॉरी प्लास्टिक खायला लागले. खायला काय पण बोलायला लागला आजकाल. हा पण आहे ना तिकडच्या मला जायचं. तिकडे भेटतील मान्य आहे पण चल. हा बघ, हा बघा एक पट्टावट पटावट मोठे भेटतात आपल्याला. पहिल्या पावसातले मोठे पकडायला खूप मजा येते. आता आम्ही दमलो फार, धावलो किती. तुम्हाला पण मजा येत असेल तर आनंद घ्या. आता बघा खऱ्या अर्थाने पाऊस चालू झालेला आहे. ही जी हा जो मोमेंट असतो मोठे पकडण्याचा तो आता आम्हाला अनुभवायला भेटणार आहे. त्यावेळेला पण तिकडे जाऊचं तिकडे नकोच. त्या मला बोलतोस तिकडचं. हां तिकडं चाललाय काय तो तो सपाट्या मोठ्या सपाट्या मोठ्या. याला होतात गोरा मोठ्या कडकवाला बरं. आणि बघा पाऊस असा चालू झाला जोरात आणि आम्ही भिजणार. मगाशी पण भिजलो, आत्ता पण भिजतोय. जायचं तिकडं. हा बघ जायचं बोलला का लगेच कुठं तरी मोठ्या दिसते. आणि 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 इकडं मोठे असतात. पाऊस जोरात आला. आता आपण आलो दुसऱ्या मालावरती. इथं काय गवत. तिसरा माल झाला बाबा. तिसरा माल. इथं काय गवत झालंय नाही तरी पण बघूया. अंदाज घेऊ आणि आम्ही दुसरीकडे जाऊ. पाऊस तर चालू आहे. हा बघ. आणि या मालावरचा पहिला मोठ्या आले एवढा धावून मोठ्या धरायचा. आता काय झालं पहिलाच दिवस असल्यामुळे खूप धावायला लागते. मोठ्यांचं प्रमाण कमी आहे अजून निघण्याचं. कुठे तो बघ एवढे दिसत आहेत एवढ्या लांब लांब. जरा बघून बघा. हा ह्याला गोरा मोठे होते. पाठ बघा गोडी आहे. राहुल फक्त मोठे पकडतो. हा बघ मस्त पालाला. हा बघ मोठ्या. हा बघा एक मोठ्या. हा तेल्या मोठ्या. हा बघा ह्याची पाठ आहे ना तुम्हाला दिसत असेल अशी लाल लाल आहे. मला गोरा मोठ्या कसा असतो तो दाखवतो ना तो. हा बघा तेल्या मोठ्या. चल घे. राहुल जरा घाबरतं मोठे पकडाय. घाबरतं म्हणजे त्याला पहिले चावलं होतंच ना नंतर मग सांगतो झरायला. हो चावलं होतं. पहिला पाऊस बोलला का साप आणि हा बघा इकडं साप चाललाय आणि हा इकडं मोठ्या.
दरचं असं आम्ही सापाना पण मस्त तुडवत जातो. हे असंच साप बीप काय बघत नाही आम्ही. हा बघा एक मुठ्या, हा बघा एक मुठ्या. आज मस्त वेगळी आहे बघा. काम पेट होत आहे आपला पहिल्याच दिवशी. अजून पावसाला सुरुवात पण नाही आले, त्यामुळे जपून जपून पाहणी करावी लागते. कुठला कधी काय पुढ्यात येईल सांगू शकत नाही. हा बाबा बारीक गवत असल्यामुळे पटकन दिसत नाही. बऱ्यापैकी आहे, काम पीठ आहे. हो बघ, हा बघा इथं मोठे, हा नुसते मोठे भेटतात पाऊस पडून गेल्यामुळे. हा बघ, हा बघ इथे पाऊस पडून गेल्यामुळे नुसते मोठे. त्याला आम्ही खेकड बोलतो. तुमच्या इकडे ह्याला काय बोलतात ते आम्हाला सांगा. बघा हे खेकड, पांढऱ्या पाठीची, पिवळ्या पाठीचा. हा ह्याच्यात बघा फरक कसा वेगळा आहे. ही पाठ थोडी पांढरी पांढरी आहे. हा बघा एक मोठ्या मस्त ऑलमोस्ट गेलाच होता. काढ आता पाय तुझा. काढू काय? काय साईज आहे मोठ्याची साला. डुरक्या पुष्पा झुकेगा नाही साला. झुकेगा नाही. सोड ना, सोड ना. सोड. हा बघा मस्त साईज. चावले मस्त वाटतं. दाखवू दादाची चावून. हा नको, पहिलाच मोठ्या माझ्या चावला होता. परत पाऊस आला वाटतं. तर पहिला पाऊस आणि आम्ही आज पहिल्याच दिवशी खूप मोठे पकडले आणि ती व्हिडिओ आता एकदम भारी झाले. तुम्ही ती व्हिडिओ बघितली आणि जर ती तुम्हाला व्हिडिओ आता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आज हे पहिल्या दिवसात जे मुठे आम्ही पकडले, रोज मुठे पकडणार आहोत त्याचे व्हिडिओ येणारच आहेत. चिंबोऱ्या पकडणे, पुन्हा वल्गन लागणार आहे. वल्गनीचे खास व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. कसे लाईव्ह पण पाहायला मिळेल कदाचित. तर चला बाय बाय. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.